तिने आपला सांगलो नाही असे मला सांग दुई लोक जा गाडी आणलीस काय हो आणली तो मार गाडी का दिसायला पण तो आपला ही ना आता बोलता दादा लावणार आणि माझी प्रॅक्टिस बोलली तू ना होय ना बोलले केलतास उकड जाईल लोकांना बाप म्हणून गाडी आली काय गाडी तुम्हाला त्यांनी या पोहायची हो ना पोहोच आता बघा वाटेवरला काय दुकान फोन गेलं A few moments later.